स्टार्ट माझ्याकडनं. मिठू सर, मिठू चल सर, कमॉन बोटाकडे एकदम जवळ घे. चल ये गुड बॉय, गुड बॉय, गुड गुड बॉय, गुड बॉय, गुड. ओके हां, परत खाली उतर, खाली उतर, खाली उतर. गुड बॉय, गुड बॉय. मिठू चल ये गुड गुड बॉय. आता एकदम खालून स्टार्टिंगपासून असं घे की त्याचा पाय माझ्या बोटावर टाकता नाही, एकदम खालून जमिनीपासून घेतो. ठीक आहे, उतर खाली, उतर खाली, उतर. गुड बॉय. मिठू, मिठू ये चल. गुड बॉय, गुड बॉय. अगेन परत उतर खाली, उतर खाली, उतर खाली, उतर. गुड बॉय.